राम राम मंडळी नो माझं ओळखला हो. मी याला नवा सोडून माझं माहिती तुम्ही ओळखला होता. मी तुमचा लहानजेगर बबन. होय होय. हा आता मध्ये मध्ये लाईट होतोय तर आता इसरा बाजूला करा. तर मागच्या टायमास मी मिरगाचा म्हणजे राखणीचा व्हिडिओ म्हणजे राखण मिरग झालाय आणि राखणीची सुरुवात होते असा व्हिडिओ केला होता मी. तर तुम्हाला दिसायला आवडला. तर त्याच्यावर म्हटलं आता काय करूया. तर मग आता काय पाऊस सुरू झाला आणि नेमका राखणी दिल्याने पावसाचा धो मस्त तुमच्यानं घातला नाही. आधीमध्ये जरा भारी भारी पडतो ना काय ठिकाण ना चंडीचं मास तयार झालेत. चंडीचं मास तर वर यायला लागलेत. तर आमचा हा बोवली घालचा तुकाराम. त्या तुकाराम निघाला होता कुठं चंडीचं मास पकडाय. हा चंडीचं मास पकडायचं म्हणजे लय भारी मजा असते. तुम्हाला माहिती आहे म्हणजे असं पाण्याचा परवा असा खाली जात असतो आणि मास असं वर चढत असतात. त्या कोकणातल्या माणसाला माहिती आहे. कोकणातल्या माणसाची हे माहितीच आहे. तो म्हणजे खोय नसल घरी असल आणि काही नवीन जग आहे पकडायचं मिळतं ना. काय हो काय काय हो बादल्यान पकडतात. हा होय होय. हा ह्या बालड्या घेतात अशा हातात ना डायरेक्ट खोईनीन किंवा नाही तर काय म्हणूया आपण तर डायरेक्ट ह्याच्यानं पकडतात. बादलीन पकडतात. बालडी आपण आमच्याकडे बालडी म्हणतात. तुमच्याकडे बादली म्हणत असते. आमच्याकडे बालडी म्हणतात. तर बालडीन सुद्धा पकडतात. चंडीचं मासं पकडायला लय मजा येते. तर या काय तर ह्यालाच आनंद असतो. आमचा ह्या बोवली घालचा तुक्या तुकाराम मासे पकडाय निघालाय. तर त्याच्यासोबत मी पण जातोय. संध्याकाळी खाऊया तो माच करून. काय कसं जुनी एक कविता आहे. काय गो कुठं जातस माशाला मासे गो कसे पकडशील रापून चापून आणि आणशील गो कसे लोंबत कोंबत आणि शिजवशील गो कसे पटा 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 आणि खाशील गो कसे मचा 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 मचा. तर चला जाऊया. माझी पकडाय मासे पकडाय खैलकडचे आपल्या हे चढणीचं मास खोईन बिन घ्यावा. आता माशाचा सीझन सुरू झालाय. मास खाणार आहेत ना ते मारे दाबून मास खाऊया. कोकणात ही मजा असते. तुम्हाला काय हवा आहे जर कोकणातला आहे त्याच निष्ठ हवा आहे. चला तर मग आता येईल कशा काढूया. पारी बोली हजार तुकाराम गेलाय. बाबण्यास बोलूया धाकट्याच बोलूया थोरल्याच बोलूया मजबेलाच बोलूया. सगळे नवीन जाऊ माशात जाव्या जाऊ टाकूया जो खदलावून जाऊ. चालतं मग.